नमस्कार मित्रमंडळींनो, मी स्वाती तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते हेल्थ अँड मोर यूट्यूब चॅनलमध्ये। तुमच्या सगळ्यांसाठी एक आनंदाची बातमी, आता तुम्ही हेल्थ अँड मोर चॅनल मराठीमध्ये सुद्धा पाहू शकणार आहात। आम्ही आता आमचे व्हिडिओ मराठी आणि हिंदी दोन्ही भाषांमध्ये सादर करणार आहोत। जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राइब करा, लाईक करा आणि शेअर करा आणि हां, बाजूला जे घंटीचं बटन आहे ते दाबायला विसरू नका, तरच तुम्हाला आमच्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन सगळ्यात आधी मिळतील। आपण सगळे गेल्या काही महिन्यांपासून फक्त कोरोनाच्या बातम्या पाहत आहोत। बाहेर कुठे गेलं तरी कोरोनाच्या सगळ्या आपण ऐकत आहोत। मी सुद्धा तुम्हाला याविषयीच एक महत्त्वाचा व्हिडिओ आज घेऊन आली आहे। जवळजवळ आता लॉकडाऊन पूर्णपणे उघडलेलाच आहे, पण तरी सुद्धा सगळ्यांना आपल्या आरोग्याची काळजी घेणं खूप बंधनकारक आहे, कारण की कोरोना अजूनपर्यंत पूर्णपणे गेलेला नाही। आपण बाहेर जातो, मास्क लावतो, सोशल डिस्टन्सिंगचं पालन सुद्धा करतो, पण तरी सुद्धा कधी कधी कोरोनाचं इन्फेक्शन आपल्याला होऊन जातं। यापासून कसं वाचायचं किंवा कोरोनाची लक्षणे आपण घरच्या घरी कशी चेक करू शकतो या संबंधी आजचा महत्त्वपूर्ण व्हिडिओ तुम्ही लास्ट पर्यंत नक्की पहा। तर चला चालू करूया आजचा व्हिडिओ। तर मी जे डिव्हाइस बद्दल आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे त्या डिव्हाइसचं नाव आहे पल्स ऑक्सीमीटर। मी तर सगळ्यांना नक्की सांगेल की आजच्या काळात हे डिव्हाइस तुमच्या घरी असणं खूप अत्यावश्यक आहे, कारण की कोरोनाची जी प्राथमिक लक्षणं आहेत ती ओळखण्यास तुम्हाला याच्यामुळे खूप फायदा होईल। ते हे डिव्हाइस काय असतं, ह्याचा उपयोग कसा करायचा, ह्याच्यावरच्या रीडिंग कशा वाचायच्या हे मी तुम्हाला एकदम डिटेलमध्ये आज सांगणार आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा। तर सगळ्यात आधी आपण हे डिव्हाइस ओपन करून बघूया हे कशा प्रकारे असतं ते। अशा प्रकारे ह्याचा बॉक्स येतो, ह्यामध्ये हे अशा प्रकारचं एकदम छोटंसं हाताळू शकता अशा प्रकारचं हे डिव्हाइस येतं। तर हे आपण काय काय ह्याच्यामध्ये फीचर्स आहेत ते मी तुम्हाला सांगते। सगळ्यात आधी आपल्याला हे या बॅक साईडने ओपन करायचं असतं। हे बॅटरीवरती चालतं, तर तुम्हाला ह्याच्यामध्ये बॅटरी टाकणं खूप आवश्यक आहे, तर मी आधी ह्याच्यामध्ये बॅटरी टाकून घेते। आता बॅटरी टाकून घेतलेल्या आहेत। इथे वरती ह्याचा मेन स्विच असतो जो तुम्हाला चालू करावा लागतो, तर आपण आता ह्याला हे बटन दाबून चालू करूया। हे बघा डिव्हाइस चालू झालेलं आहे। त्याच्यावर आपल्याला पहिला मेसेज काय येतो, फिंगर आउट। आपल्याला इथे आपलं बोट ठेवायचं आहे। त्याच्या आधी मी तुम्हाला ह्याची थोडीशी माहिती सांगते। ह्याच्यामध्ये आपल्याला आपल्या बॉडी ऑक्सिजन लेवल सोबत हृदयाचे ठोके सुद्धा आपण मोजू शकतो। बोट नसल्यामुळे ते बंद होतं, ते आपल्याला पुन्हा चालू करावं लागतं। तसंच इथे वरती SpO2 तुम्हाला दिसत असेल किंवा जवळून बघितलं तर तुम्ही दिसू शकतं। SpO2 म्हणजे सॅच्युरेशन ऑफ पेरिफेरल ऑक्सिजन। तर चला आता मी तुम्हाला ह्याचा लाईव्ह डेमो करून दाखवते। माझ्या शरीरात किती ऑक्सिजन लेवल आहे ते आपण तपासून बघूया। तर आपण याची रीडिंग आता चालू करूया। ह्याच्यासाठी तुम्हाला तुमच्या उजव्या हाताचं मधलं बोट वापरायचं आहे। बरेच जण ह्याच्यामध्ये पहिलं बोट वापरतात, पण त्यामुळे ॲक्युरेसीमध्ये थोडासा फरक येऊ शकतो, तर तुम्ही त्याच्यासाठी तुमच्या उजव्या हाताचं मधलं बोट वापरायचं आहे। तर हे बघा, इथून आता बटन चालू करूया। ह्याच्यामध्ये हे बघा, ह्या मशीनमध्ये हे रेड तुम्हाला सिग्नल दिसतोय, त्याला सेन्सर बोलतात, त्याच्याद्वारे तुमचं ऑक्सिजन चेक होतं। तर आपण आता ह्याच्यामध्ये बोट ठेवूया। तुमचं बोट ठेवल्यावर त्याच्यामध्ये रीडिंग चालू होईल। रीडिंग येते, एक 2 मिनिटं तुम्हाला वाट बघावी लागेल। हे बघा आता रीडिंग आलेलं आहे, किती आता 98 आहे आणि हार्ट रेट जे आपले हृदयाचे ठोके बोलतो तो 120 आहेत। एक तुम्हाला अर्धा सेकंद ते 1 मिनिट हे ठेवावं लागणार आहे। आणि पल्स मीटर यूज करताना तुम्हाला थोडेसे नियम पाळावे लागणार आहेत। त्याच्यामध्ये सगळ्यात आधी म्हणजे तुम्हाला एकदम शांत बसावं लागणार आहे, किंवा तुम्ही झोपून सुद्धा ह्याची रीडिंग घेऊ शकता। त्याच्यानंतर वापरायच्या आधी तुमचे हात एकदम स्वच्छ धुणं गरजेचं आहे। पल्स ऑक्सीमीटरची रीडिंग घेताना बोलणं अजिबात चालणार नाही। मी आता तुम्हाला व्हिडिओ करून दाखवते म्हणून मी बोलते, पण तुम्ही तुमचं ऑक्सिजन चेक करताना बिलकुल बोलू नये। त्यानंतर मुली जे नखांना नेल पॉलिश लावतात, नेल पॉलिंट लावतात किंवा जे नेल आर्ट करतात ते सुद्धा तुम्हाला काढून टाकावं लागणार आहे। त्यामुळे सुद्धा रीडिंगमध्ये ॲक्युरेसीमध्ये डिफरन्स येऊ शकतो। तर हे बघा आता माझ्या शरीरात किती ऑक्सिजन आहे,
99% माझ्या शरीरामध्ये ऑक्सिजन आहे. तर माझे जे पल्स रेट आहे, हृदयाचे ठोके, ते किती आहे? 121, 119. आता मी बोलते म्हणून ते फ्लक्च्युएट होत आहेत. तर तुम्हाला ह्या मशीनचा अजून एक फायदा आहे की ह्याच्यामध्ये अलाराम सुद्धा आहे. ह्याचे नॉर्मल रीडिंग मी तुम्हाला थोड्या वेळात सांगतेच, पण जर तुमचं ऑक्सिजन लेवल कमी झालं तर ह्याच्यामध्ये अलाराम सुद्धा वाजतो. त्यामुळे तुम्हाला धोक्याची सूचना मिळू शकते. तुमच्या ऑक्सिजन लेवल कमी झाल्याची माहिती तुम्हाला मशीन देते. तर आपण आता ह्याच्या रीडिंग कशा बघायच्या ते बघितलं. मी आशा करते की तुम्हाला हे सगळं समजलं असेल. पण सगळ्यांना एक महत्त्वाचा प्रश्न मनात आला असेल की ह्याचा कोरोनामध्ये काय फायदा, तर ते मी तुम्हाला आता सांगते. सगळ्यांना माहिती आहे कोरोनाची मुख्य लक्षणं काय आहेत? आपल्या शरीरातली ऑक्सिजन लेवल कमी होणं. त्यामुळे काय होतं? आपल्याला श्वास घ्यायला त्रास होतो व आपल्याला हॉस्पिटलमध्ये ॲडमिट होऊन व्हेंटिलेटरची गरज पडू शकते. पण तुम्ही शरीरातली ऑक्सिजन लेवल ह्या डिव्हाइसद्वारे आपल्या घरीच चेक करू शकता. तुम्हाला समजेल की तुमच्या शरीरात ऑक्सिजन लेवल बरोबर आहे का कमी आहे. जरी तुम्हाला श्वास घ्यायला त्रास होत नसेल तरी सुद्धा तुमच्या शरीरातली ऑक्सिजन लेवल कमी असू शकते. ती तुम्हाला अशी कळणार नाही, ती तुम्हाला ह्या डिव्हाइसने मोजूनच समजू शकते. तर आता ह्याची नॉर्मल रेंज काय आहे? ह्याची नॉर्मल रेंज आहे 94 ते 100% जर तुम्ही डिव्हाइसमध्ये ऑक्सिजन लेवल चेक केल्यानंतर 94 पासून 100 जर तुमची रीडिंग येत असेल तर तुमची ऑक्सिजन लेवल नॉर्मल आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला घाबरण्याची काहीच गरज नाही. जर रीडिंग 90 पासून 94% असेल तर चांगलं आहे. अगदी चांगलं असं म्हणता येणार नाही, पण तुम्हाला घाबरायची गरज नाही. पण जर हे रीडिंग 90च्या खाली जाणार असेल तर तुमच्या डॉक्टरांना जरूर दाखवा. तुम्ही डॉक्टरांना दाखवून तुमचे ऑक्सिजन लेवल पुन्हा चेक करू शकता किंवा तुमची काही मेडिसिन आहे ते डॉक्टरांच्या सल्ल्याने तुम्ही घेऊ शकता. आणि असं नाही की तुमचे ऑक्सिजन लेवल 90च्या खाली गेले म्हणजे तुम्ही कोरोना पॉझिटिव्ह आहात. कोरोनामुळेच ऑक्सिजन लेवल कमी होते असं नाही, बऱ्याच कारणांमुळे ऑक्सिजन लेवल कमी होऊ शकते. पण तुम्हाला काळजी घेणं खूप जास्त गरजेचं आहे. हे एक डिव्हाइस तुमच्यासाठी खूप फायदेशीर आहे. घरातल्या प्रत्येकासाठी तुम्हाला वेगळ्या डिव्हाइसची गरज नाही. हे एकच डिव्हाइस तुम्ही प्रत्येकाला वापरू शकता. फक्त ह्याची काळजी काय घ्यायची? प्रत्येकाने हे वापरल्यानंतर ह्या साईडनी तुम्ही त्याला सॅनिटाईज करून घेणं खूप आवश्यक आहे. त्यानंतरच तुम्ही ते दुसऱ्या व्यक्तीसाठी वापरू शकता. तसेच हे डिव्हाइस एवढं हँडी आहे की तुम्ही जर ऑफिसला जात असाल, मोस्ट ऑफ द जणांचं घरूनच वर्क फ्रॉम होम चालू आहे, पण जर ऑफिसला जात असाल तर तुम्ही ऑफिसला सुद्धा हे कॅरी करू शकता. आणि दिवसातून 2 ते 3 वेळा तुमची ऑक्सिजन लेवल तुम्ही चेक करू शकता. पल्स ऑक्सिमीटर फक्त कोरोनासाठी फायदेशीर आहे असं नाही. हे आपल्या शरीरातील ऑक्सिजन लेवल आपल्याला दाखवतं. तर शरीरात ऑक्सिजनची मात्रा बरोबर असणं खूप आवश्यक आहे. त्यामुळेच तुमचं शरीर निरोगी राहू शकतं. त्याच्यामुळे आपल्या घरी हे पल्स ऑक्सिमीटर असणं खूप आवश्यक आहे. मित्रांनो, आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघितलं पल्स ऑक्सिमीटरचा वापर कसा करायचा. पण जर तुमच्या शरीरात ऑक्सिजनची मात्रा किंवा ऑक्सिजन लेवल जर कमी झाली असेल तर ती घरच्या घरी कशी वाढवावी याच्या संबंधीचा नवीन व्हिडिओ तुमच्यासाठी लवकरच येणार आहे. तर त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. लाईक करा आणि शेअर करा. तर मित्रांनो, कसा वाटला आजचा व्हिडिओ आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला हिंदीमध्ये बघायचा असेल तर त्याची लिंक आम्ही आय बटन आणि डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा दिलेली आहे. तिथे जाऊन तुम्ही हिंदीमध्ये सुद्धा व्हिडिओ बघू शकता. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. पुन्हा भेटूया अजून एका नवीन व्हिडिओ सोबत. तोपर्यंत बाय मित्रांनो.